सन्स या केमिस्ट्री स्टडी चैनल वर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे। हॅलोजन डेरिवेटिव्स पार्ट टू या सेशन मध्ये आपण मेथड ऑफ प्रिपरेशन ऑफ अल्किल हॅलाइड्स सा स्टडी करणार आहोत। म्हणजे कोणकोणत्या मेथड्स ने अल्किल हॅलाइड हा सिंथेसाइज केला जातो किंवा अरिल हॅलाइड्स हे सिंथेसाइज केले जातात याचा स्टडी यामध्ये आपण करणार आहोत। सो लेट्स स्टार्ट अवर पॉइंट। मेथड ऑफ प्रिपरेशन ऑफ अल्किल हॅलाइड, यामध्ये फर्स्ट जो आहे तो आहे फ्रॉम अल्कोहोल। अल्कोहोलचा यूज करून आपण मेनली अल्किल हायलाइड हे प्रिपेअर करणार आहोत। तर अल्कोहोलचा जनरल फॉर्म्युला दिलेला आहे ROH। ROH हा त्याचा जनरल फॉर्म्युला लक्षात घ्या का ROH हा जनरल फॉर्म्युला काय आहे किंवा जे R आहे तो कशासाठी आहे, काय इंडिकेट करतो R। तर R इज नथिंग बट दी इट इज द अल्किल ग्रुप। तर अल्किल ग्रुप माइट बी ए अल्केन असू शकतो, अल्किन असू शकतो किंवा अल्काइन असू शकतो, हे काही असू शकतो। हायड्रोकार्बनची जी चेन असते ज्याला सब OH ग्रुप अटॅच असेल त्याला अल्किल ग्रुप असं म्हटलं जातं। आणि जो फंक्शनल ग्रुप मेन आहे अल्कोहोलमधला, ज्याच्यावरती मेनली रिॲक्शन कॅरी होत असते किंवा ज्याच्यामध्ये चेंजेस ऑकर होत असतात तो ग्रुप आहे OH ग्रुप। तो फ्रॉम अल्कोहोल आपण अल्किल हायलाइट प्रिपेअर करणार आहोत। तर या रिॲक्शनमध्ये मेनली फक्त काय होत असतो, जो अल्किल हायलाइट प्रिपेअर करण्यासाठी म्हणजे अल्किल हायलाइट वर्ड तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे त्यामध्ये सुद्धा अल्किल पार्ट आहे आणि हायलाइट पार्ट आहे। इथं अल्कोहोलमध्ये सुद्धा अल्किल पार्ट आहे आणि OH पार्ट आहे। तर जो अल्कोहोलचा OH ग्रुप आहे दॅट गेट रिप्लेस बाय दी हॅलोजन ग्रुप अँड वी गेट दी अल्किल हॅलाइड ॲज अ प्रोडक्ट। द हायड्रोक्झिल ग्रुप दॅट इज OH ग्रुप ऑफ अन अल्कोहोल कॅन बी रिप्लेस बाय हॅलोजन ॲटम युझिंग थ्री टाईप ऑफ रिएजंट। मेनली थ्री टाईप ऑफ रिएजंट यूज करून आपण हे एक्सचेंज किंवा हा रिप्लेसमेंट आपण करू शकतो। तर फर्स्ट जे आहे दॅट इज द बाय युझिंग हॅलोजन ॲसिड ऑर हायड्रोजन हॅलाइड। फर्स्ट जो आहे तो हॅलोजन ॲसिड किंवा त्यालाच दुसरा नेम आहे हायड्रोजन हॅलाइडचा यूज करून आपण करू शकतो। आता हायड्रोजन हॅलाइड म्हणजे काय काय आहे, तिथंसुद्धा हायड्रोजन आणि त्याला हॅलोजन ग्रुप अटॅच आहे। हॅलोजन ग्रुप म्हणजे कोणते, आदर फ्लोरिन क्लोरिन ब्रोमिन अँड आयोडीन। तर हे ग्रुप जर अटॅच असतील हायड्रोजनला तर त्यांना काय प्रोनाऊन्स केलं जातं, हायड्रोजन हॅलाइड किंवा हॅलोजन ॲसिड असं म्हटलं जातं। तर आता हे जे आहे यांचा यूज करून आपण अल्कोहोलचा OH रिप्लेस करतो आहे एक्स या ॲटमने। आता हे जी रिॲक्शन आहे या रिॲक्शनची कंडिशन मेनली ही कशावरती डिपेंड असते, रिॲक्शन कंडिशन ही मेनली स्ट्रक्चर ऑफ अल्कोहोल ऑर अ टाईप ऑफ हायड्रोजन हॅलाइड याच्यावरती डिपेंड असते। म्हणजे ती रिॲक्शनचं टेम्परेचर प्रेशर रिएजंट हे काय असणार ही त्याची कंडिशन आहे। ती ही कंडिशन ही कशावरती आहे, आपण कोणत्या टाईपचा अल्कोहोल यूज करतो आहे, कोणत्या टाईपचा म्हणजे आयदर तो प्रायमरी अल्कोहोल आहे, सेकंडरी अल्कोहोल आहे किंवा टर्शरी अल्कोहोल आहे, किंवा टाईप ऑफ हायड्रोजन ॲसिड कोणते, ते HCl आहे HBr आहे HI किंवा HF आहे, कोणत्या टाईपचे हायड्रोजन ॲसिड आहे याच्यावरून त्याची रिॲक्शन कंडिशन यूज केली जाते। ऑर्डर ऑफ रिॲक्टिव्हिटीचा जर विचार केला अल्कोहोलचा टुवर्ड्स हॅलो ॲसिड जर विचार केला तर टर्शरी अल्कोहोल इज मोर पॉवरफुल ऑर मोर स्ट्रॉंग दॅन दी सेकंडरी अल्कोहोल अँड सेकंडरी अल्कोहोल इज मोर पॉवरफुल ऑर स्ट्रॉंग दॅन दी प्रायमरी अल्कोहोल। तर वन बाय वन आपण स्टडी करू। फर्स्ट ही आधी त्याचं एक जनरल रिॲक्शन बघून घेऊ। जनरल रिॲक्शन आहे ROH वेन रिॲक्ट विथ HX विथ सुटेबल कंडिशन। कंडिशन डिपेंड आहे अल्कोहोलवरती, ही एक जनरल रिॲक्शन यामध्ये दिलेली नाही आयदर इट इज अ प्रायमरी सेकंडरी टर्शरी अल्कोहोल किंवा कोणता हायड्रोजन हॅलाइड आहे। तर त्यामुळे एक सुटेबल कंडिशन असणार आहे तिथं डिपेंड ऑन दी हायड्रोजन हॅलाइड ऑर अल्कोहोल द प्रोडक्ट इज वॉट अल्किल हॅलाइड। तर प्रोडक्ट आणि रिॲक्टनमध्ये जर तुम्ही कंपॅरिझन केलं तर तुम्हाला दिसतं आर ग्रुप ॲज इट इज आहे, फक्त चेंज कुठं झाला आहे OHच्या जागी एक्स ग्रुप आला आहे, म्हणजे दिस इज अ सबस्टिट्युएशन टाईप ऑफ रिॲक्शन। त्यामध्ये सबस्टिट्यूट झाले किंवा रिप्लेसमेंट झाली, OH ग्रुप निघाला आणि त्याच्या जागी एक्स ग्रुप आलेला आहे। तर या टाईपची रिॲक्शन होत असते यामध्ये। अँड द प्रोडक्ट जो आहे साईड प्रोडक्ट दॅट इज दी वॉटर। वॉटर कसा फॉर्म झाला आहे, तो जो अल्कोहोलचा OH ग्रुप आहे दॅट गेट कंबाईन विथ दी हायड्रोजन ऑफ दी हायड्रोजन हॅलाइड, या दोनचा कॉम्बिनेशन होऊन वॉटर हा साईड प्रोडक्ट फॉर्म होतो। तर फर्स्ट आपण बघूया रिॲक्शन विथ HCl, म्हणजे अल्कोहोलची रिॲक्शन HCl बरोबर। तर अल्कोहोलची रिॲक्शन HCl बरोबर होताना काय रिॲक्शन कंडिशन आहे, तर इथं जी रिॲक्शन कंडिशन आहे जेव्हा प्रायमरी किंवा सेकंडरी अल्कोहोल HCl बरोबर रिॲक्ट होत असतात तेव्हा एक रिएजंटची गरज असते। तर तो रिएजंट कोणता आहे, तर तो रिएजंट आहे हायड्रोजन क्लोराईड अँड झिंक क्लोराईड। हायड्रोजन क्लोराईड अँड झिंक क्लोराईड म्हणजे जेव्हा प्रायमरी अँड सेकंडरी अल्कोहोलपासून अल्किल हायलाइट प्रिपेअर करायचं असेल तर त्यावेळेला आपल्याला HCl बरोबर झिंक क्लोराईड हा यूज करावा लागेल, दॅट इज दी रिॲक्शन कंडिशन। तर ही जी प्रोसिजर आहे ज्या या प्रोसिजरचा यूज करून जर आपण अल्किल हायलाइट प्रिपेअर केलं तर या प्रोसिजरचा नेम आहे ग्रूस प्रोसेस। बट जर टर्शरी अल्कोहोल जर आपण यूज केला तर तिथं झिंक क्लोराईडची काही गरज नसते,
फक्त प्रायमरी एंड सेकंडरी अल्कोहोल जर आपण यूज करत असलो तर त्यावेळेला आपल्याला HCl बरोबर झिंक क्लोराईड ॲड करावा लागतो, तेव्हाच आपल्याला प्रोडक्ट मिळतो. बट टर्शियरी अल्कोहोल जर असेल तर आपल्याला झिंक क्लोराईडची काही गरज नाही, आपण डायरेक्टली प्रोडक्ट घेऊ शकतो इन ॲबसेन्स ऑफ झिंक क्लोराईड. तर त्याची जनरल रिॲक्शन ही आहे ROH म्हणजे अल्कोहोल वेन रिॲक्ट विथ HCl इन प्रेझेन्स ऑफ अनहायड्रस झिंक क्लोराईड इट गिव्ज RCl म्हणजे अल्किल क्लोराईड हा ॲज अ प्रोडक्ट म्हणून मिळून जातो. आता हा जो रिएजंट आहे अनहायड्रस झिंक क्लोराईड विथ HCl या रिएजंटला बोललं जातं लुकास रिएजंट, याचं नेम आहे लुकास रिएजंट, हे लक्षात ठेवा. म्हणजे मिक्सचर ऑफ कॉन्सन्ट्रेटेड HCl विथ अनहायड्रस झिंक क्लोराईड इज कॉल्ड लुकास रिएजंट. समटाईम तुम्हाला क्वेश्चनमध्ये कसं दिलं जातं, एका रिॲक्शन दिली जाते राईट द प्रोडक्ट ऑफ द रिॲक्शन आणि तिथं तुम्हाला अल्कोहोल प्लस लुकास रिएजंट असं दिलं जातं. मग लुकास रिएजंट जर आलं तर समजून घ्यायचं लुकास रिएजंट इज नथिंग बट दी HCl प्लस अनहायड्रस झिंक क्लोराईड, आणि याचं प्रोडक्ट आपल्याला काय मिळणार आहे अल्किल क्लोराईड ॲज अ प्रोडक्ट म्हणून आपल्याला मिळणार आहे. सेकंड जो आहे दॅट इज द रिॲक्शन विथ HBr, म्हणजे अल्कोहोलची रिॲक्शन ही HBr बरोबर. तर जसं HCl आपण यूज केलं आहे अल्कोहोल बरोबर रिॲक्ट होताना, तसं अल्कोहोल बरोबर HBrची रिॲक्शन करायची. बट HCl आपल्याला रेडीली अवेलेबल होतो, म्हणजे इझिली मिळून जातो, आपण त्याला डायरेक्टली लॅबमधून घेऊन किंवा जिथं आपल्याला रिॲक्शन कॅरी करायची आहे तिथून घेऊ शकतो. बट HBr हा डायरेक्टली किंवा रेडीली अवेलेबल होत नाही, त्याच्यासाठी आपल्याला त्याला प्रिपेअर करावं लागतं इन सीटू. इन सीटू मीन्स रिॲक्शन मिक्सरमध्ये, ज्या मध्ये आपण अल्कोहोल ॲड केला आहे त्याच रिॲक्शन मिक्सरमध्ये आपण HBr ॲड करत नाही, तर त्याच्या जागी HBr प्रिपेअर करण्यासाठी जे काही रिएजंट लागतात ते ॲड करत असतो. तर HBr कसं प्रिपेअर केलं जातं, तर HBr इज प्रिपेअर्ड बाय ट्रीटिंग NaBr विथ कॉन्सन्ट्रेटेड H2SO4. म्हणजे NaBr अँड कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 हे ॲड केले जातात अल्कोहोलमध्ये, तर NaBr अँड H2SO4 रिॲक्ट होऊन आपल्याला काय देतात HBr देतात, तो HBr अल्कोहोल बरोबर रिॲक्ट होऊन अल्किल ब्रोमाइड ॲज अ प्रोडक्ट म्हणून आपल्याला मिळून जातो. म्हणजे HBrच्या जागी समटाईम NaBr प्लस H2SO4 ही येतं, तर H2SO4 आणि NaBrची रिॲक्शन होऊन काय तयार होतो HBr, आणि तो HBr अल्कोहोल बरोबर रिॲक्ट होऊन OH हा रिप्लेस होतो ब्रोमिनने, आणि आपला जो प्रोडक्ट आहे दॅट इज अल्किल ब्रोमाइड विल गेट दॅट प्रोडक्ट. नेक्स्ट आहे दॅट इज दी रिॲक्शन विथ हायड्रोजन आयोडाईड. सिमिलरली जसं HBr प्रिपेअर केलं जातं इन सीटूमध्ये, सेम वेमध्ये हायड्रोजन आयोडाईडसुद्धा इन सीटूमध्येच प्रिपेअर केलं जातं. मग हायड्रोजन आयोडाईड प्रिपेअर करण्यासाठी कोणते रिएजंट यूज होतात, तर त्याच्यासाठी सोडियम और पोटॅशियम आयोडाईड इन 95% फॉस्फोरिक ॲसिड यूज केलं जातं. तर ह्यामध्ये सुद्धा सोडियम पोटॅशियमची रिॲक्शन ही 95% फॉस्फोरिक ॲसिडबरोबर करून HI प्रिपेअर केलं जातं. म्हणजे रिॲक्शन मिक्सरमध्येच हे सगळी प्रोसिजर होत असते, वेगळं काही असं रिॲक्शन करून तिथं तयार करून स्टोअर करून ठेवून मग ते ॲड केलं जात नाही. तर जे रिॲक्शन मिक्सर आहे त्याच रिॲक्शन मिक्सरमध्ये HI टाकण्याऐवजी डायरेक्टली सोडियम और पोटॅशियम आयोडाईड इन फॉस्फोरिक ॲसिड हे ॲड केलं जातं. मग सोडियम आणि पोटॅशियम आयोडाईड हे फॉस्फोरिक ॲसिडबरोबर रिॲक्ट होऊन काय तयार करतात हायड्रोजन आयोडाईड. हायड्रोजन आयोडाईड हा अल्कोहोल बरोबर रिॲक्ट होऊन अल्किल आयोडाईड ॲज अ प्रोडक्ट म्हणून आपल्याला देतं. आता वन क्वेश्चन इज अराइज इज हिअर का इन फर्स्ट जी रिॲक्शन आहे म्हणजे HBrची रिॲक्शन आहे, तर HBr प्रिपेअर करताना आपण H2SO4 यूज केला आहे तोही ॲसिड आहे, आणि HI यूज करताना फॉस्फोरिक ॲसिड यूज केला आहे तो फॉस्फोरिक ॲसिड ऐवजी H2SO4 का यूज केला गेला नाही. तर द आन्सर ऑफ दिस क्वेश्चन इज दॅट का जेव्हा आपण H2SO4 इन प्लेस ऑफ फॉस्फोरिक ॲसिड जर यूज केलं तर रिॲक्शन ही रिअरेंजमेंटमध्ये जाते, म्हणजे अल्कोहोल इज अंडरगो दी रिअरेंजमेंट. रिअरेंजमेंटमध्ये तो प्रोडक्ट जातो आणि ते रिअरेंजमेंट अवॉइड करण्यासाठी, म्हणजे जर रिअरेंजमेंट झाली तर वेगवेगळे प्रोडक्ट्स आपल्याला मिळतात, मिक्सचर ऑफ प्रोडक्ट्स मिळतात, ते अवॉइड करण्यासाठी फॉस्फोरिक ॲसिड इज ए बेटर दॅन दी H2SO4. या पद्धतीने अल्किल हॅलाइड या तिन्ही हायड्रोजन ॲसिड किंवा हॅलो ॲसिडचा यूज करून प्रिपेअर केले जातात. नेक्स्ट जो आहे बाय युझिंग ए फॉस्फरस हॅलाइड. नेक्स्ट जी मेथड आहे फॉस्फरस हॅलाइडचा यूज करून अल्किल हॅलाइड प्रिपेअर करणार. तर फॉस्फरस हॅलाइड जे आहे तर अल्किल हॅलाइड प्रिपेअर्ड बाय रिॲक्शन ऑफ फॉस्फरस ट्रायहॅलाइड और ए फॉस्फरस पेंटाहॅलाइड विथ अल्कोहोल. अल्कोहोलची रिॲक्शन ही फॉस्फरस ट्रायहॅलाइड बरोबर किंवा फॉस्फरस पेंटाहॅलाइड बरोबर केली जाते. तर फॉस्फरस ट्रायहॅलाइड अँड फॉस्फरस पेंटाहॅलाइडची रिॲक्शन तुम्ही खाली बघू शकता. अल्कोहोल रिॲक्ट विथ फॉस्फरस ट्रायहॅलाइड इट गिव्ज 3 अल्किल हॅलाइड. अँड द सेकंड रिॲक्शन इट ROH वेन रिॲक्ट विथ PCl5 मीन्स फॉस्फरस पेंटाहॅलाइड. इथं पेंटाक्लोराईड एक्झाम्पल दिलं आहे, तर इट गिव्ज अल्किल
क्लोराईड ॲज अ प्रोडक्ट. इथंसुद्धा जे फॉस्फरस ट्रायब्रोमाइड किंवा ट्राय आयोडाईड जे आहे तेसुद्धा इन सीटू प्रिपेअर्ड केले जातात. तेसुद्धा डायरेक्टली अवेलेबल नसतात, ते इन सीटू प्रिपेअर्ड केले जातात. ते कोणत्या पद्धतीने प्रिपेअर्ड केले जातात? जर आपल्याला फॉस्फरस ट्रायब्रोमाइड जर लागत असेल तर तेव्हा रेड फॉस्फरस प्लस ब्रोमिन ॲड केलं जातं. आणि जर आपल्याला फॉस्फरस ट्राय आयोडाईड लागत असेल तर तेव्हा रेड फॉस्फरस प्लस आयोडीन हे ॲड केलं जातं. या पद्धतीने त्यांना इन सीटूमध्ये प्रिपेअर केलं जातं आणि त्यांचे रिॲक्शन अल्कोहोलबरोबर करून अल्किल हॅलाइड ॲज अ प्रोडक्ट फॉर्म केला जातो. नेक्स्ट जो आहे डाय बाय युझिंग थायोनिल क्लोराईड. थायोनिल क्लोराईडचा यूज करून इथं अल्किल क्लोराईड प्रिपेअर करण्याची ही मेथड आहे. यामध्ये सुद्धा थायोनिल क्लोराईड रिॲक्ट विथ स्ट्रेट चेन प्रायमरी अल्कोहोल टू गिव्ह अन रिअरेंज अल्किल क्लोराईड. म्हणजे थायोनिल क्लोराईडचे रिॲक्शन ही स्ट्रेट चेन प्रायमरी अल्कोहोल बरोबर केली जाते. त्यामध्ये कोणतीही रिअरेंजमेंट होत नाही. आपल्याला जसे स्ट्रेट चेन रिॲक्टंटमध्ये होता सेम वेमध्ये अनरिअरेंज स्ट्रेट अल्किल क्लोराईड ॲज अ प्रोडक्ट म्हणून मिळून जातो. दिस इज द बेस्ट मेथड ऑफ प्रिपरेशन ऑफ अल्किल क्लोराईड. वाय दिस इज द बेस्ट मेथड ऑफ प्रिपरेशन ऑफ अल्किल क्लोराईड? कारण यामध्ये जे बाय प्रोडक्ट फॉर्म होतात ते बाय प्रोडक्ट ॲज अ गॅसियस फॉर्ममध्ये होतात किंवा ॲज अ गॅस म्हणून फॉर्म होतात. आणि गॅस इझिली इट कॅन बी एस्केप आउट. ती रिमूव्ह करायला इझी आहे, ती एस्केप होऊन जाते. त्यामुळे वेगळी काही प्रोसिजर आपल्याला सेपरेशन करण्यासाठी किंवा जो बाय प्रोडक्ट आणि मेन प्रोडक्ट आहे यांना सेपरेट करण्यासाठी वेगळी मेथड काही यूज करावी लागत नाही. दॅट्स वाय दिस इज मेथड प्रेफर फॉर प्रिपरेशन ऑफ अल्किल क्लोराईड अँड दिस इज द जनरल रिॲक्शन ऑफ प्रिपरेशन ऑफ अल्किल क्लोराईड बाय युझिंग थायोनिल क्लोराईड. ROH रिॲक्ट विथ SOCl2. SOCl2 हा फॉर्म्युला आहे थायोनिल क्लोराईडचा अँड इट गिव्ज अल्किल क्लोराईड मीन्स RCl. इट गिव्ज SO2 अँड HCl. हे दोन साईड प्रोडक्ट आहे. अपहेडेड ॲरो याचं मीनिंग हे गॅसेस फॉर्ममधले, दे कॅन एस्केप आउट इझिली अँड शिल्लक फक्त काय राहिलं आहे? अल्किल क्लोराईड. नेक्स्ट जो आहे तो आहे फ्रॉम हायड्रोकार्बन. नेक्स्ट इज फ्रॉम हायड्रोकार्बन. अल्किल हॅलाइड आर फॉर्म फ्रॉम सॅच्युरेटेड ॲज वेल ॲज अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बन्स बाय व्हॅरियस रिॲक्शन. हायड्रोकार्बन्स जे आहे ते दोन टाईपचे आहेत मेनली आपण बघितलेले. एक सॅच्युरेटेड आहे, एक अनसॅच्युरेटेड आहे. सॅच्युरेटेड म्हणजे कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड, अनसॅच्युरेटेड म्हणजे कार्बन कार्बन डबल बॉन्ड किंवा ट्रिपल बॉन्ड. तो खूप सारे मेथड्स किंवा व्हॅरियस रिॲक्शन्सचे टाईप्स आहे ज्यामध्ये हायड्रोकार्बन्सचा यूज करून आपण अल्किल हॅलाइड हे प्रिपेअर करू शकतो. बट सॅच्युरेटेड जे हायड्रोकार्बन्स आहे मेनली जे अल्केन्स आहे त्यांच्यापासून अल्किल हायलाइड प्रिपेअर करणं हे सुटेबल मेथड नाही आहे. इट इज नॉट अ सुटेबल मेथड फॉर प्रिपरेशन ऑफ अल्किल हायलाइड बाय युझिंग अल्केन्स बिकॉज इट गिव्ज अ मिक्सचर ऑफ प्रोडक्ट. इट गिव्ज अ मोनो डाय पॉली हॅलोजन कंपाऊंड अँड विच आर डिफिकल्ट टू सेपरेट. त्यांना सेपरेशन करणं हे डिफिकल्ट जातं. ते वेगवेगळे जे सबस्टिट्युटेड हायलाइड्स आहे म्हणजे मोनो हायलाइड, डाय हायलाइड, पॉली हायलाइड यांचा मिक्सचर ते फॉर्म करतात. त्यामुळे दिस इज नॉट अ सुटेबल रिॲक्टंट. म्हणजे अल्केन जो आहे तो सुटेबल रिॲक्टंट नाही आहे ज्याच्यावरती हायलोजनेशन ही रिॲक्शन करून आपण अल्किल हायलाइड प्रिपेअर करू शकतो. सो सेकंड वन आहे दॅट इज अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बन्स. तर फ्रॉम अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बन कोणत्या पद्धतीने अल्किल हायलाइड प्रिपेअर केलं जातं त्याचं स्टडी आपण करू. तो त्यामधला फर्स्ट आहे ॲडिशन ऑफ हायड्रोजन हायलाइड टू अल्किन. अल्किनमध्ये हायड्रोजन हायलाइडची ॲडिशन करून आपण अल्किल हायलाइड हा प्रिपेअर करू शकतो. तर यामध्ये सुद्धा आपल्याला दोन प्रोडक्ट्स मिळतात. ही जी रिॲक्शन आहे त्यामध्ये सुद्धा दोन प्रोडक्ट्स मिळतात. एक प्रोडक्ट हा मेजर फॉर्ममध्ये असतो, एक प्रोडक्ट हा मायनर फॉर्ममध्ये असतो. म्हणजे एक जास्त प्रमाणात फॉर्म झालेला असतो, एक कमी प्रमाणात फॉर्म झालेला असतं. मग तो जास्त कोणता आहे आणि कमी कोणता आहे हे कसं डिसाईड केलं जातं? तर हे डिसाईड करण्यासाठी किंवा हे डिटरमाईन करण्यासाठी मार्कोनिकोप्स रूल किंवा परऑक्साईड इफेक्ट किंवा अँटी मार्कोनिकोप्स रूल हे यूज केले जातात. म्हणजे रिॲक्शन मिक्सचरमध्ये कोण जे प्रोडक्ट फॉर्म होतात त्या प्रोडक्टमधला कोणता प्रोडक्ट हा जास्त प्रमाणात फॉर्म झालेला आहे आणि कोणता प्रोडक्ट हा कमी प्रमाणात फॉर्म झालेला आहे हे डिसाईड करण्यासाठी मार्कोनिकोप्स रूल किंवा अँटी मार्कोनिकोप्स रूल हे वापरले जातात. तर मार्कोनिकोप्स रूल काय? तर मार्कोनिकोप्स रूल काय सांगतात? व्हेन अनसिमेट्रिक रिएजंट इज ॲडेड टू अनसिमेट्रिक अल्किन द नेगेटिव्ह पार्ट ऑफ रिएजंट गेट अटॅच टू द कार्बन ॲटम विच कॅरीज लेस नंबर ऑफ हायड्रोजन ॲटम. मार्कोनिकोप्स रूल सांगतं का जेव्हा अनसिमेट्रिक रिएजंट असेल तर अनसिमेट्रिक रिएजंट म्हणजे त्याचे दोन्ही जे बाजू आहे ते वेगवेगळी जर असेल. म्हणजे फॉर एक्झाम्पल HCl, HBr, HI यामध्ये जर बघितलं एक हायड्रोजन आहे H+ आणि एक हायलोजन आहे दॅट इज मायनस असतो मेनली तो Cl- Br- I- हे अनसिमेट्रिक आहे दोन्ही बाजू वेगवेगळे. इज ॲडेड टू जर ते ॲड केले आपण
अनसिमेट्रिक अल्किनमध्ये, म्हणजे अल्किन हा कार्बन कार्बन डबल बॉन्ड आहे. डबल बॉन्डचे दोन्ही बाजू जर वेगवेगळे असतील, म्हणजे वेगवेगळे सबस्टिट्युएंट तिथं असतील, नंबर ऑफ कार्बन डिफरंट असतील किंवा त्यांना अटॅच असलेले सबस्टिट्युएंट वेगवेगळे असतील, तर ते सुद्धा अनसिमेट्रिक झाले. तर असे अनसिमेट्रिक रिएजंट जर अनसिमेट्रिक अल्किनमध्ये जर ॲड केले आपण, तर जो रिएजंटचा नेगेटिव्ह पार्ट आहे, म्हणजे एस सी एल एच बी आर एच आय मधला जो नेगेटिव्ह पार्ट आहे, नेगेटिव्ह पार्ट मेनली हॅलोजन्स आहे, तो कुणाला अटॅच होतो, तर तो त्या कार्बनला अटॅच होतो ज्या कार्बनवरती लेस नंबर ऑफ हायड्रोजन ॲटम्स असतात. विथ द हेल्प ऑफ एक्झाम्पल आपण बघू. लेट सी दिस अल्किन प्लस एच बी आर. यामध्ये तुम्ही अल्किन बघू शकता, सी एस थ्री सी एच डबल बॉन्ड सी एच टू हा यामधला अल्किन आहे. डबल बॉन्डचे दोन्ही बाजूचे जर तुम्ही कार्बन बघितले, तर दोन्ही वेगवेगळे कार्बन्स आहे. वेगवेगळे कार्बन्स म्हणजे कसे, तर एका कार्बनकडे दोन हायड्रोजन आहे आणि एका कार्बनकडे फक्त एक हायड्रोजन आहे, त्यामुळे हा अनसिमेट्रिक अल्किन झाला. अनसिमेट्रिक अल्किनमध्ये अनसिमेट्रिक रिएजंट आपण ॲड करतो, एच प्लस बी आर मायनस, म्हणजे प्लस मायनस असे आहे, आणि एक हायड्रोजन आहे एक ब्रोमिन आहे, तर अनसिमेट्रिक रिएजंट आपण ॲड करतो. तर त्यावेळेला यामधला जो नेगेटिव्ह पार्ट आहे, म्हणजे ब्रोमिन आहे, तो ब्रोमिन कोणत्या कार्बनला अटॅच होईल, त्या कार्बनला अटॅच होईल ज्या कार्बनकडे लेस नंबर ऑफ हायड्रोजन ॲटम असतील. तर लेस नंबर ऑफ हायड्रोजन ॲटम कोणत्या कार्बनमध्ये, फक्त कोणते कार्बन्स बघायचे, कार्बन कार्बन डबल बॉन्डमधले कार्बन्स बघायचे. त्यामध्ये जो सी असा सेकंड नंबरचा जो कार्बन आहे, त्याच्याकडे फक्त एकच हायड्रोजन, म्हणून ब्रोमिन जर त्या कार्बनला अटॅच झाला, तर त्यापासून तयार होणारा जो प्रोडक्ट आहे, तो प्रोडक्ट जास्त क्वांटिटीमध्ये तयार होईल. याचं प्रोडक्ट आपण बघून घेऊ. त्यामध्ये दोन प्रोडक्ट फॉर्म झालेले आहे, एक आहे टू ब्रोमो प्रोपेन आणि नेक्स्ट आहे वन ब्रोमो प्रोपेन. तर टू ब्रोमो प्रोपेन हा कसा फॉर्म झाला आहे, तर नेगेटिव्ह पार्ट, म्हणजे ब्रोमिन कोणत्या कार्बनला अटॅच झाला आहे, त्या कार्बनला ज्याच्याकडे लेस नंबर ऑफ हायड्रोजन ॲटम अटॅच आहे. आणि जो सेकंड आहे, दॅट इज वन ब्रोमो प्रोपेन, तो कसा फॉर्म झाला आहे, तर ब्रोमिन कोणत्या कार्बनला अटॅच झाला आहे, ज्याच्याकडे जास्त नंबर हायड्रोजन होते, तो सी एच टू, तर सी एच टूला अटॅच झाला आहे. तर त्यामधला जो मेजर आहे तो आहे टू ब्रोमो प्रोपेन, आणि जो मायनर आहे तो आहे वन ब्रोमो प्रोपेन. नेक्स्ट रिॲक्शन बघूया. सिमिलर टेस्ट टाईपची रिॲक्शन आहे. अल्किन आहे आणि त्याची रिॲक्शन एच बी आर बरोबर आहे. अल्किन जर बघितला, तर तो सुद्धा अनसिमेट्रिक आहे. कार्बन कार्बन डबल बॉन्डेड जे कार्बन आहे, ते एक कार्बन आहे, त्याच्याकडे एक ही हायड्रोजन नाही आणि दोन मिथिल ग्रुप आहे. आणि जो सेकंड कार्बन आहे, त्याच्याकडे एक हायड्रोजन आणि एक मिथिल ग्रुप आहे, म्हणजे दोन वेगवेगळे. हा सुद्धा अनसिमेट्रिक झाला आहे. एच बी आर अगेन द सेम थिंग इज देअर. तर यामध्ये जर आपण प्रोडक्ट बघितलं, तर हे दोन प्रोडक्ट्स यामध्ये मिळतील आपल्याला. तर दोन प्रोडक्ट्समध्ये दोन्ही प्रोडक्ट, एकदा ब्रोमिन त्या कार्बनला अटॅच झाला ज्याच्याकडे एकही हायड्रोजन नव्हता, आणि एकदा ब्रोमिन त्या कार्बनला अटॅच झाला ज्याच्याकडे एक हायड्रोजन होता. अशा पद्धतीने आपल्याला दोन प्रोडक्ट, तुम्ही यापैकी मेजर कोणता आणि मायनर कोणता आहे हे डिसाईड करूया आपण. तर याचा हा आन्सर आहे का, जो फर्स्ट आहे म्हणजे ब्रोमिन त्या कार्बनला अटॅच आहे ज्याच्याकडे एक हायड्रोजन आहे, तो मेजर आहे. आणि ब्रोमिन जर त्या कार्बनला अटॅच असेल ज्याच्याकडे एकही हायड्रोजन नव्हता, तो मायनर आहे. मग इथं असं होतं का, मग हा मार्कोनिकोप्स रूल काय सांगतो, का नेगेटिव्ह पार्ट इज अटॅच टू दॅट कार्बन विच हॅविंग ए लेस नंबर ऑफ हायड्रोजन ॲटम दॅट कम ॲज ए मेजर प्रोडक्ट. मग यामध्ये मेजर तर त्या कार्बनला दाखवलं आहे ज्याच्याकडे एक हायड्रोजन होता, तर हे कशामुळे झालं आहे, तर दॅट इज बिकॉज ऑफ दी प्रेझेन्स ऑफ परऑक्साईड. तुम्ही जर ॲरोवरती बघितलं, तर तिथं परऑक्साईड हा रिएजंट दिलेला आहे. जर परऑक्साईड जर प्रेझेंट असेल, तर मार्कोनिकोप्स रूलच्या अपोजिटमध्ये वर्क होतो, अपोजिट होतो. त्यामुळे हा जो इफेक्ट आहे, याला परऑक्साईड इफेक्ट किंवा अँटी मार्कोनिकोप्स रूल किंवा खराश इफेक्ट असं म्हटलं जातं. मग हा अँटी मार्कोनिकोप्स रूल काय आहे, तर अँटी मार्कोनिकोप्स रूल एक्झॅक्टली मार्कोनिकोप्स रूलच्या अपोजिट आहे. तर व्हॉट इट सेज, it is said that when unsymmetric reagent is added to unsymmetric alkene in presence of peroxide, the negative part of the reagent get attached to the carbon atom which carries more number of hydrogen atom. तर या दोन्ही रूल्सचा यूज करून तुम्ही डिटरमाइन करू शकता का विच वन इज द मेजर प्रोडक्ट अँड विच वन इज अ मायनर प्रोडक्ट. याच्यासाठी तुम्हाला फक्त काय लक्षात ठेवावं लागेल, का ॲरोवरती परऑक्साईड आहे किंवा नाही आहे. लेट सी वन मोर रिॲक्शन. दिस इज द रिॲक्शन सी एस थ्री सी एच डबल बॉन्ड सी एच टू प्लस एच बी आर. इथं परऑक्साईड दिलेला आहे, तर परऑक्साईड दिल्यामुळे इथं अँटी मार्कोनिकोप्स यूज करून आपण मेजर आणि मायनर डिफाईन करू. हे दोन प्रोडक्ट्स आहेत, त्याचे ऑलरेडी आपण ही रिॲक्शन ॲज अ फर्स्ट रिॲक्शन म्हणून घेतली होती. तो फर्स्ट जो प्रोडक्ट आहे तो आहे वन ब्रोमो प्रोपेन, सेकंड जो प्रोडक्ट आहे तो आहे टू ब्रोमो प्रोपेन. बट परऑक्साईड असल्यामुळे जी फर्स्ट रिॲक्शनमधला जो मेजर प्रोडक्ट होता तो इथं मायनर असणार आहे, आणि जो तिथं मायनर होता तो इथं मेजर असणार आहे. इन दिस वे विल गो फॉर द नेक्स्ट, दॅट इज द ॲडिशन ऑफ हॅलाइड टू
अल्किन। आता इथं अल्किन मध्ये आपण काय ऍड केलं होतं, हायड्रोजन हॅलाइड। इथं डायरेक्टली आपल्याला काय ऍड करायचं, हॅलाइड्स म्हणजे Cl2 Br2 या पद्धतीने आपल्याला डायरेक्ट हॅलोजन ऍड करायचे अल्किन मध्ये। तो अल्किन ऑन रिएक्शन विथ Br2 और Cl2 इन इनर्ट सॉल्वंट लाइक CCl4 ऍट रूम टेम्परेचर फॉर्म व्हिसिनल डायहॅलाइड। जर आपण अल्किन सी रिएक्शन ब्रोमिन किंवा क्लोरीन बरोबर केली इन प्रेझेन्स ऑफ इनर्ट सॉल्वंट, इनर्ट म्हणजे जे रिॲक्ट होत नाही, नॉन रिॲक्टिव्ह असतात, तर CCl4 सारखे जर इनर्ट सॉल्वंटच्या प्रेझेन्समध्ये ॲट रूम टेम्परेचर जर आपण केली तर आपल्याला प्रोडक्ट म्हणून व्हिसिनल डायहॅलाइड्स मिळतात। आता व्हिसिनल डायहॅलाइड म्हणजे कोणते डायहॅलाइड्स किंवा कोणते हायलाइट्स, तर असे कार्बन जे ॲडजसंट आहे म्हणजे लगतसे शेजारी शेजारी त्या दोन्ही कार्बनला जर दोन हायड्रोजन जर अटॅच असतील तर त्याला व्हिसिनल डायहॅलाइट्स असं म्हटलं जातं। आता दिस इज अ रिॲक्शन, जो रिॲक्टंट आहे आपला तो आहे इथिन CH2 डबल बॉन्ड CH2, इट रिॲक्ट विथ X2 जनरल दिला आहे आपल्याला, X2 हे दोन्ही कार्बनला अटॅच आहे, दोन्ही कार्बनला अटॅच असल्यामुळे आपल्याला काय मिळतो आहे, व्हिसिनल डायहॅलाइड, दॅट इज द प्रोडक्ट। अँड वेन अल्किन आर हीटेड विथ Br2 और Cl2 ॲट हाय टेम्परेचर हायड्रोजन ॲटम ऑफ अलायलिक कार्बन इज सबस्टिट्यूटेड विथ हॅलोजन ॲटम गिविंग अलील हॅलाइड। सिमिलर रिॲक्शन जर आपण अलील म्हणजे अलायलिक कार्बनबरोबर जर केली, अलायलिक कार्बन म्हणजे कोणता कार्बन, द कार्बन नेक्स्ट टू डी डबल बॉन्ड याच्याबरोबर जर केली तर अलायलिक कार्बनचा एक हायड्रोजन हा काय होऊन जातो, रिप्लेस होऊन जातो हॅलोजनने आणि आपल्याला अलील हॅलाइड मिळतो। तर दिस इज द रिॲक्शन। यामध्ये तुम्ही बघू शकता जो CH3 कार्बन आहे तो अलील कार्बन आहे, म्हणजे कार्बन कार्बन डबल बॉन्डचा शेजारचा कार्बन, तर त्याचा जो हायड्रोजन आहे तो हायड्रोजन रिप्लेस झाला आहे क्लोरीनने आणि आपल्याला अलील क्लोराईड हा ॲज अ प्रोडक्ट म्हणून मिळाला आहे आणि HCl ॲज अ साइड प्रोडक्ट म्हणून मिळालं आहे। तर या दोन्ही मेथड्सने आपण अल्किनपासून अल्किल हॅलाइड हे फॉर्म करू शकतो। नेक्स्ट जो आहे हॅलोजन एक्सचेंज, हॅलोजन एक्सचेंज करून म्हणजे ऑलरेडी अल्किल हॅलाइड आहे त्याचा हॅलोजन हा रिप्लेस करायचा आहे दुसऱ्या एका हॅलोजनने। तर यामध्ये अल्किल आयोडाईड आर प्रिपेअर्ड कन्व्हिनियंटली बाय ट्रीटिंग अल्किल क्लोराईड ऑर ब्रोमाइड विथ सोडियम आयोडाईड इन मिथेनॉल ऑर ॲसिटोन सोल्युशन। तर यामध्ये ही जी रिॲक्शन आहे यामध्ये काय केलं जातं, अल्किल ब्रोमाइड किंवा क्लोराईडची रिॲक्शन केली जाते सोडियम आयोडाईडबरोबर इन प्रेझेन्स ऑफ मिथेनॉल और ॲसिटोन हा ॲज अ सॉल्वंट म्हणून यूज केलं जातं। तर त्यामध्ये जो क्लोरीन किंवा ब्रोमिन आहे तो कशाने रिप्लेस होतो, तो आयोडीन याने रिप्लेस होतो। ही रिॲक्शन कशी आहे, ही रिॲक्शन आपण बघू। RCl अल्किल क्लोराईड वेन रिॲक्ट विथ सोडियम आयोडाईड इन प्रेझेन्स ऑफ ॲसिटोन, तो जो क्लोरीन आहे तो रिप्लेस झाला आयोडीनने आणि RI म्हणजे अल्किल आयोडाइड ॲज अ प्रोडक्ट म्हणून आपल्याला मिळाला आहे, रिप्लेसमेंट झाली म्हणजे एक्सचेंज झालं आहे, फक्त क्लोरीनच्या जागी आयोडीन आलं आहे। आणि जो साईड प्रोडक्ट आहे तो NaCl मिळाला आहे, दॅट इज ॲज अ प्रेसिपिटेट म्हणून आहे, प्रेसिटिपिटेट म्हणजे तो बॉटमला सेटल होऊन जातो। मग यांचं सेपरेशन कसं केलं जातं, बाय फिल्ट्रेशन, सिम्पल फिल्ट्रेशन केली जाते आणि त्यांना सेपरेट केलं जातं। तर या पद्धतीने हॅलोजन एक्सचेंज करूनसुद्धा आपण काय प्रिपेअर करू शकतो, अल्किल आयोडाइड प्रिपेअर करू शकतो। ही जी रिॲक्शन आहे या रिॲक्शनला नेम आहे, इट इज नोन ॲज अ फिंकलस्टीन रिॲक्शन। ही एक नेम रिॲक्शन आहे हे लक्षात ठेवा। तर फिंकलस्टीन रिॲक्शन काय सांगते, अल्किल आयोडाइड इज प्रिपेअर्ड बाय ट्रीटिंग अल्किल क्लोराईड ऑर ब्रोमाइड विथ सोडियम आयोडाइड इन प्रेझेन्स ऑफ ॲसिटोन ऑर मिथेनॉल, दॅट इज कॉल्ड फिंकलस्टीन रिॲक्शन। आत्तापर्यंत आपण जे काही अल्किल हायलाइट प्रिपेअर केले त्यामध्ये अल्किल क्लोराईड प्रिपेअर केलं आहे, अल्किल ब्रोमाइड प्रिपेअर केलं आहे आणि आत्ता अल्किल आयोडाईड प्रिपेअर केलं आहे, पण अल्किल फ्लोराईड आत्तापर्यंत आपण प्रिपेअर केला नाही। का प्रिपेअर केला नाही, तर आत्तापर्यंत जेवढे रिॲक्शन्स होते त्या मेथड्सने आपण त्याला प्रिपेअर करू शकत नाही, कारण फ्लोरीन हा मोस्ट एक्सप्लोजिव्ह आहे, त्याच्यासाठी दुसरी रिॲक्शन यूज केली जाते, दॅट इज अगेन द हायलोजन एक्सचेंजेस रिॲक्शन आहे। तर त्यामध्ये काय केलं जातं, अल्किल फ्लोराईड इज प्रिपेअर्ड बाय हीटिंग अल्किल क्लोराईड ऑर ब्रोमाइड विथ मेथिल फ्लोराईड। जशी आत्ता आपण बघितले अल्किल आयोडाईड प्रिपेअर केलं आहे अल्किल क्लोराईड किंवा ब्रोमाईडपासून, तर सेम वेमध्ये अल्किल फ्लोराईडसुद्धा अल्किल क्लोराईड किंवा ब्रोमाईडपासून प्रिपेअर केलं जातं बाय डुईंग द रिॲक्शन ऑफ अल्किल क्लोराईड ऑर ब्रोमाईड विथ मेटल फ्लोराईड। मग मेटल फ्लोराईड म्हणून काय काय यूज केलं जातं, तर सिल्वर फ्लोराईड किंवा मर्क्युरी फ्लोराईड, ॲस्टॅटिन फ्लोराईड किंवा टिन फ्लोराईड SbF3 हे ॲज अ मेटल फ्लोराईड म्हणून यूज केलं जातं। मग त्यामधला जो ब्रोमिन किंवा क्लोरीन आहे तो फ्लोरीनने रिप्लेस होतो। या पद्धतीने ही रिॲक्शन होते, RCl प्लस AgF यूज RF आणि AgCl ॲज अ प्रेसिपिटेट म्हणून फॉर्म होतो आणि प्रेसिपिटेट आणि जो मेन प्रोडक्ट आपला यांना फिल्टर करून सेपरेट केले जातं। तर ही जी रिॲक्शन आहे या रिॲक्शनचा नेम आहे स्वॉर्ड्स
रिएक्शन, हे दोन्ही रिएक्शन हे नेम रिएक्शन आहे हे लक्षात ठेवा. नेक्स्ट आहे इलेक्ट्रोफिलिक सब्स्टिट्यूशन. इलेक्ट्रोफिलिक सब्स्टिट्यूशन या रिएक्शनने अल्किल हॅलाइड प्रिपेअर करणं. तर आता इलेक्ट्रोफिलिक सब्स्टिट्यूशन हे वर्डचं आधी आपण मीनिंग समजून घेऊ. सब्स्टिट्यूशन हे ऑलमोस्ट आपल्याला माहीत झालं आहे, दॅट इज द रिप्लेसमेंट. म्हणजे रिप्लेसमेंट होतो, एक ग्रुप रिप्लेस केला जातो दुसऱ्या ग्रुपने. इथं इलेक्ट्रोफिलिक सब्स्टिट्यूशन आहे म्हणजे जो ग्रुप आपण रिप्लेस करणार आहोत तो कशाने रिप्लेस करणार आहोत, तो इलेक्ट्रोफाईलने रिप्लेस करणार आहोत. तर इलेक्ट्रोफाईल्स हे काय असतात, तर इलेक्ट्रोफाईल हे इलेक्ट्रॉन डेफिशियंट कंपाऊंड असतात, जे मेनली असे कंपाऊंड ज्यांच्याकडे कमी इलेक्ट्रॉन्स असतात. दे आर मोस्टली इलेक्ट्रो डेफिशियंट अँड कॅरीज पॉझिटिव्ह चार्ज. तर हे रिॲक्शन्स आपण बघू. तर अरिल क्लोराईड्स मेनली हे प्रिपेअर केले जातात या पद्धतीने. तर अरिल क्लोराईड्स अँड ब्रोमाइड्स कॅन बी प्रिपेअर्ड बाय डायरेक्ट हॅलोजनेशन ऑफ बेन्झीन अँड इट्स डेरिव्हेटिव्ह इन प्रेझेन्स ऑफ सुटेबल लेविस ॲसिड कॅटलिस्ट लाईक FeCl3 ऑर अनहायड्रस ॲल्युमिनियम क्लोराईड थ्रू इलेक्ट्रोफिलिक सब्स्टिट्यूशन. म्हणजे जेव्हा अरिल हॅलाइड्स आपल्याला प्रिपेअर करायचे असतील, आयदर तो अरिल क्लोराईड असो किंवा अरिल ब्रोमाइड असो, तर त्यावेळेला डायरेक्ट हॅलोजनेशन रिॲक्शन केली जाते. हॅलोजनेशन म्हणजे काय, ॲडिशन ऑफ हॅलोजन, इट इज कॉल्ड हॅलोजनेशन रिॲक्शन. बेन्झीन किंवा बेन्झीनचे डेरिव्हेटिव्हसी, बेन्झीनचा डेरिव्हेटिव्ह म्हणजे काय, तर बेन्झीनचा एक हायड्रोजन किंवा एकापेक्षा जास्त हायड्रोजन अल्किल ग्रुपने रिप्लेस केलेले असतात, त्याला बेन्झीन डेरिव्हेटिव्ह म्हटलं जातं. तर बेन्झीन किंवा बेन्झीनचे डेरिव्हेटिव्हसी डायरेक्ट हॅलोजनेशन केली जाते इन प्रेझेन्स ऑफ सुटेबल लेविस ॲसिड, लेविस ॲसिडच्या प्रेझेन्समध्ये, म्हणजे लेविस ॲसिडच्या प्रेझेन्समध्ये लाईक FeCl3 किंवा अनहायड्रस ॲल्युमिनियम क्लोराईड यांच्या प्रेझेन्समध्ये जर आपण ही रिॲक्शन कॅरी आउट केली तर आपल्याला अरिल हॅलाइड हे ॲज अ प्रोडक्ट म्हणून मिळतात. एक्झाम्पल बघू आपण. तर व्हेन टोल्विन इज ब्रोमिनेटेड इन प्रेझेन्स ऑफ आयर्न अ मिक्सचर ऑफ ऑर्थो अँड पॅरा ब्रोमो टोल्विन इज ऑप्टेंड. म्हणजे टोल्विन इज नथिंग बट दी बेन्झीन, त्याच्यावरती मिथिल ग्रुप, इट इज अ बेन्झीन डेरिव्हेटिव्ह आहे. बेन्झीन डेरिव्हेटिव्हची रिॲक्शन जर आपण Br2 म्हणजे ब्रोमिन बरोबर जर केली इन डार्क डार्कमध्ये आणि Fe आयनच्या प्रेझेन्समध्ये, तर आपल्याला दोन प्रोडक्ट मिळतात, मिक्सचर ऑफ प्रोडक्ट. एक असतो ऑर्थोब्रोमोटोल्विन आणि दुसरा आहे पॅराब्रोमोटोल्विन. हे दोन प्रोडक्ट्स आपल्याला मिळतात. यामध्ये काय झालं आहे, रिप्लेसमेंट झाली आहे, सबस्टिट्यूशन झालं आहे. बेन्झीनचा एक ऑर्थोपोजिशनचा हायड्रोजन ब्रोमिनने रिप्लेस झाला आहे आणि दुसरा जो आहे तो अगेन पॅरापोजिशनचा हायड्रोजन हा रिप्लेस झाला आहे. आणि जो येणारा जो ब्रोमिन आहे दॅट इज इलेक्ट्रोफाईल आहे, तो इलेक्ट्रोफाईल आहे. तर त्यामुळे ही जी रिॲक्शन आहे त्याला इलेक्ट्रोफिलिक सब्स्टिट्यूशन रिॲक्शन असं म्हटलं जातं. अरोमॅटिक इलेक्ट्रोफिलिक सब्स्टिट्यूशन विथ आयोडीन इज रिव्हर्सिबल. आता सेम जर रिॲक्शन, या रिॲक्शन ही जी एक्झाम्पल आहे तो फक्त ब्रोमिनचा आहे, सेम रिॲक्शन आपण क्लोरिनची जर केली तर आपल्याला ऑर्थोक्लोरोटोल्विन किंवा पॅराक्लोरोटोल्विन असं मिळेल. बट जर आपण ही रिॲक्शन, सिमिलर रिॲक्शन जर आयोडीनबरोबर जर केली तर ती रिॲक्शन रिव्हर्सिबल असते. म्हणजे रिॲक्टंट इज कन्व्हर्टेड इन टू द प्रोडक्ट अँड प्रोडक्ट इज अगेन गेट बॅक टू द रिॲक्टंट. या पद्धतीने ही रिॲक्शन होत असते. म्हणून या ही जी रिॲक्शन आहे सेम वेची किंवा सेम मेथडने आयोडीनबरोबर रिॲक्शन केली जात नाही. इन्स्टेड ऑफ दॅट तिथं काय यूज केलं जातं, इन दिस कॉज HNO3 और HIO4 हा तिथं यूज केला जातो. वॉट दिस पर्पज ऑफ दिस, तर दॅट इन दिस केट यूज ऑफ HNO3 और HIO4 रिमूव्ह HI बाय ऑक्सिडेशन टू आयोडीन. आता वरची जी रिॲक्शन आहे त्यामध्ये तुम्ही बघू शकता ॲज अ साईड प्रोडक्ट म्हणून HBr फॉर्म झालेला आहे. तर जेव्हा आयोडीनची रिॲक्शन होते ते तेव्हा HI हा फॉर्म होतो. तर जर आपण HNO3 आणि HIO4 जर यूज केलं तर जो HI आहे त्याचं ऑक्सिडेशन होतो आणि त्याचं कन्व्हर्जन I2 होतो. आयोडीन झाल्यानंतर तो आयोडीन रिमूव्ह केला जातो ॲज अ बाय ऑक्सिडेशन अँड इक्विलिब्रियम इट गेट शिफ्ट टुवर्ड्स दी राईट अँड आयोडो प्रोडक्ट इज फॉर्म. मग आपल्याला आयोडो प्रोडक्ट हा मिळून जातो. नेक्स्ट जो आहे दॅट इज दी सँडमेअर रिॲक्शन. सँडमेअर रिॲक्शनचं यूज करून सुद्धा अरिल हॅलाइड्सच प्रिपेअर केले जातात. ही सुद्धा एक नेम रिॲक्शन आहे, ही लक्षात ठेवा तुम्ही. तर सँडमेअर रिॲक्शन काय, तर यामध्ये अरिल हॅलाइड्स आर कॉमनली प्रिपेअर्ड बाय रिप्लेसमेंट ऑफ डायझोनियम ग्रुप ऑफ क्लोराईड और ब्रोमाइड, डायझोनियम ग्रुप बाय क्लोराईड और ब्रोमाइड युझिंग क्युप्रस सॉल्ट इज कॉल्ड सँडमेअर रिॲक्शन. म्हणजे अरिल हायलाइट कॉमनली प्रिपेअर केले जातात या मेथडने, ज्याच्यामध्ये डायझोनियम ग्रुप, डाय मीन्स टू, अझा ग्रुप मीन्स नायट्रोजन ग्रुप, तर दोन नायट्रोजनचा जो ग्रुप असतो त्याला डायझोनियम ग्रुप म्हटलं जातं. तो डायझोनियम ग्रुप रिप्लेस केला जातो कशाने, आयदर क्लोरीनने किंवा ब्रोमिनने बाय युझिंग क्युप्रस सॉल्ट. क्युप्रस सॉल्टचा यूज येतो, तो क्युप्रस क्लोराईड असेल किंवा क्युप्रस ब्रोमाइड असेल. तो जर त्याची जर रिॲक्शन डायझोनियम बरोबर जर केली तर डायझोनियमचा नायट्रोजन रिप्लेस केला जातो. या पद्धतीने अरिल हॅलाइड्स हे
केले जातात. तर याची रिॲक्शन आपण बघू. तर याची रिॲक्शन जी आहे ती ही आहे व्हेन प्रायमरी ॲरोमॅटिक अमाईन. प्रायमरी ॲरोमॅटिक अमाईन म्हणजे अमाईन जो ग्रुप आहे किंवा अमोनियाचा जो एक नायट्रोजन आहे तो रिप्लेस केला गेला आहे बेन्झिन रे, म्हणून याला प्रायमरी अमाईन म्हटलं गेलं आहे. प्रायमरी ॲरोमॅटिक अमाईन रिॲक्ट विथ नायट्रस ॲसिड. जेव्हा तो नायट्रस ॲसिड म्हणजे एन ए एन ओ टू बरोबर जेव्हा रिॲक्ट होतो इट गिव्ज डायझोनियम आयन. जो मधला आयन आहे बेन्झिन एन टू प्लस एक्स मायनस दॅट इज द डायझोनियम आयन. तर व्हेन प्रायमरी ॲरोमॅटिक अमाईन रिॲक्ट विथ नायट्रस ॲसिड गिव्ज डायझोनियम आयन. इट गिव्ज डायझोनियम आयन. अँड व्हेन दिस डायझोनियम आयन रिॲक्ट विथ क्युप्रस सॉल्ट आयदर क्युप्रस क्लोराईड ऑर क्युप्रस ब्रोमाईड इट गिव्ज करस्पॉन्डिंग क्लोरोबेन्झिन ऑर ब्रोमोबेन्झिन. मग डायझोनियम आयन जो फॉर्म झाला आहे त्याची जर रिॲक्शन क्युप्रस क्लोराईड किंवा क्युप्रस ब्रोमाईड बरोबर केली तर आपल्याला करस्पॉन्डिंग अरिल हायलाइट्स हे मिळून जातात. आता सिमिलर रिॲक्शन जर आपल्याला आयोडीनशी जर करायची असेल तर आयोडीन ची जी रिप्लेसमेंट आहे म्हणजे रिप्लेसमेंट ऑफ डायझोनियम ग्रुप बाय आयोडीन दॅट डज नॉट रिक्वायर द प्रेझेन्स ऑफ क्युप्रस हायलाइट. तिथं क्युप्रस हायलाइटचे प्रेझेन्सची काही गरज नसते. इट इज डन सिम्पली बाय शेकिंग द डायझोनियम सॉल्ट विथ पोटॅशियम आयोडाईड. म्हणजे डायझोनियम सॉल्टचे जर आपण पोटॅशियम आयोडाईडच्या बरोबर जर दोघांचे मिक्सरचे जर आपण शेक केलं त्यांना तर आपल्याला काय मिळून जातं आयोडीनचं प्रोडक्ट म्हणजे अरिल आयोडाईड ॲज अ प्रोडक्ट म्हणून मिळून जातं. तर दिस इज द रिॲक्शन फॉर प्रिपरेशन ऑफ बेन्झिल आयोडाईड किंवा बेन्झिन आयोडाईड. तर यामध्ये सिम्पल आहे की जो डायझोनियम आयन आहे दॅट रिॲक्ट विथ दी पोटॅशियम आयोडाईड अँड द प्रोडक्ट इज बेन्झिन हॅविंग आयोडीन दॅट इज कॉल्ड आयोडो बेन्झिन. हा एक मेमरी मॅप आहे. आत्तापर्यंत जेवढे मेथड्स आपण स्टडी केले त्याचं आपण एकदा पुन्हा रिवाईज करून घेऊ. एवढं मॅप जरी तुम्ही लक्षात ठेवला तरी तुम्हाला वेगवेगळे जे मेथड्स आहे ते तुमच्या लक्षात राहतील. तर इथं सगळे जे काही दिलेले ते जनरल फॉर्म्युलेज दिलेले आहे. याच्यासाठी तुम्हाला जनरल फॉर्म्युले हे माहीत असायला पाहिजे. तर मेथड ऑफ प्रिपरेशन ऑफ अल्किल हायलाइड आहे फर्स्ट. तो कशापासून आपण आत्तापर्यंत स्टडी केलं आहे तर फ्रॉम अल्कोहोल, फ्रॉम अल्किन, फ्रॉम अल्किल हायलाइड अँड अल्केनचा बघितला आहे आपण पण दॅट इज नॉट ए सुटेबल रिॲक्टंट फॉर प्रिपरेशन ऑफ अल्किल हायलाइट. जेव्हा आपल्याला अल्कोहोलपासून अल्किल हायलाइट प्रिपेअर करायचं असतं त्यावेळेला फर्स्ट जो आहे तो आहे लुकास रिएजंट आहे. लुकास रिएजंट म्हणजे काय एस सी एल इन अनहायड्रस झिंक क्लोराईड. सेकंड जेव्हा आपल्याला सपोज आर बी आर जर प्रिपेअर करायचं असेल तर त्यावेळेला आपण काय काय यूज करायला पाहिजे एच बी आर यूज करायला पाहिजे. एच बी आर हा डायरेक्टली नसतो त्याच्यासाठी आपल्याला इन सी टू काय घ्यावं लागतं सोडियम ब्रोमाइड अँड एच टू एस ओ फोर यूज करावा लागतो. एच आय म्हणजे अल्किल आयोडाईड जर प्रिपेअर करायचं असेल तर सेम वेमध्ये आपल्याला सोडियम आयोडाईड इन फॉस्फोरिक ॲसिड इन सी टू यूज करावं लागतं. ते इन सी टू प्रिपरेशन होती त्याची. या पद्धतीने आपण अल्कोहोलपासून अल्किल हायलाइट प्रिपेअर करू शकतो. नेक्स्ट जो आहे पुन्हा अल्कोहोलपासून फॉस्फरस ट्रायक्लोराईड और ट्राय ब्रोमाइड सिमिलर वेमध्ये फॉस्फरस पेंटाक्लोराईड याचा यूज करूनसुद्धा आपण प्रिपेअर करू शकतो. यामधले जे अल्किल क्लोराईड प्रिपेअर करण्याची जी बेस मेथड आहे ती आहे थायोनिल क्लोराईडचा यूज करून दॅट इज एस ओ सी एल टूचा यूज करून. या हे रिएजंट्स दिलेले आहे. नेक्स्ट जो आहे अल्किनपासून तर अल्किनमध्ये आपण काय काय ॲडिशन करतो तर अल्किल हायलाइट्सही ॲडिशन करतो. त्यामध्ये मेजर आणि मायनर प्रोडक्ट फॉर्म होतात. मेजर आणि मायनर प्रोडक्ट कोणता हे डिसाईड करण्यासाठी आपण मार्कोनिकोप्स रूलचा यूज करतो. नेक्स्ट आहे तो आहे आर एक्सपासून. आर एक्सपासून जे करतो आपण तो आहे हॅलोजन एक्सचेंजचा. तर हॅलोजन एक्सचेंजमध्ये पुन्हा दोन रिॲक्शन आहे. नेम रिॲक्शन आहे एक फिंकलस्टीन रिॲक्शन आहे आणि दुसरी आहे सॉल्ट्स रिॲक्शन. तर मेनली अल्किल फ्लोराईड जो प्रिपेअर केला जातो तो सॉल्ट्स रिॲक्शनने प्रिपेअर केला जातो आणि फिंकलस्टीनने आपण अल्किल आयोडाईड हा प्रिपेअर करतो. अल्केन हा मेनली सुटेबल नाही आहे कारण इट गिव्ज ए मिक्सचर ऑफ प्रोडक्ट. तो मिक्सचर ऑफ प्रोडक्ट देत असतो. मोनो अँड पॉली हॅलोजन कंपाऊंड्स प्रिपेअर्ड होतात त्यामध्ये दॅट इज डिफिकल्ट टू सेपरेट आउट. जी अरिल हायलाइट किंवा हॅलो अरेंज प्रिपरेशन करण्याची जी मेथड आहे हॅलो अरेंज म्हणजे हॅलोजन अटॅच टू बेन्झिन रिंग. तर त्यामधली जी फर्स्ट मेथड आहे ती आहे फ्रॉम बेन्झिन ऑर बेन्झिन डेरिव्हेटिव्ह बेन्झिनपासून किंवा बेन्झिन डेरिव्हेटिव्हजपासून. तर बेन्झिनशी डायरेक्ट हॅलोजनेशन केलं. हॅलोजन्स मीन्स ॲडिशन ऑफ हॅलोजन ग्रुप इन प्रेझेन्स ऑफ लेविस ॲसिड लाईक एफ ई एफ ई सी एल थ्री और अनहायड्रस एल थ्री ती इट गिव्ज हॅलो अरेंज. सेकंड जो आहे दॅट इज ॲनिलिनपासून. तर ॲनिलिनपासून डायझोनियम कंपाऊंड फॉर्म होतो म्हणजे डायझोनियम आयन फॉर्म होतो. आणि त्या डायझोनियम आयनची रिॲक्शन जर आपण क्युप्रस सॉल्ट बरोबर केली तर आपल्याला करस्पॉन्डिंग अरिल हायलाइट्स हे मिळतात. बट जर जेव्हा आपल्याला अरिल आयोडाईट प्रिपेअर करायचं असेल तर त्यावेळेला आपल्याला क्युप्रस सॉल्टची गरज नसते. तर दिस इज द सँडमेअर रिॲक्शन. या पद्धतीने हा मेमरी मॅप लक्षात ठेवूनसुद्धा तुम्ही काय करू शकता हे जे प्रिपरेशन्स
आहे मेथड ऑफ प्रिपरेशन ऑफ अल्किल हॅलाइड और अरिल हॅलाइड हे लक्षात ठेवू शकता. फिजिकल प्रॉपर्टीज, नेक्स्ट जो पॉइंट है दैट इज द फिजिकल प्रॉपर्टीज. तो फिजिकल प्रॉपर्टीज मध्ये आपण फर्स्ट जे बघणार आहोत, तो फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ अल्किल हॅलाइड्स आर डिफरंट फ्रॉम दोज ऑफ करस्पॉन्डिंग अल्केन. अल्केन पासून ही अशी फिजिकल प्रॉपर्टी ती वेगळी आहे थोडीशी. इन बॉइलिंग पॉइंट ऑफ अल्किल हॅलाइड इज डिटरमाइंड बाय पोलॅरिटी ऑफ द CX बॉन्ड एज वेल एज द साइज ऑफ हॅलोजन ॲटम. अल्किल हायलाइट्सचा जर बॉइलिंग पॉईंट डिटरमाइन करायचा असेल आपल्याला, तर त्याची पोलॅरिटीवरती तो डिपेंड आहे. कोणती पोलॅरिटी? तर CX बॉन्डची पोलॅरिटी, याच्यावरती तो डिपेंड आहे. अँड द साईज ऑफ हॅलोजन ॲटम, जो हॅलोजन ॲटम अटॅच आहे, म्हणजे क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन, फ्लोरीन, कोणता ॲटम अटॅच आहे याच्यावरती मेनली ती डिपेंड आहे. नेचर ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्सेस, फर्स्ट जो पॉईंट आहे तो नेचर ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्सेस आपण बघणार आहोत. तर त्यामध्ये हॅलोजन आयदर फ्लोरीन असेल, क्लोरीन असेल, ब्रोमीन असेल और आयोडीन असेल आर मोर इलेक्ट्रोनेगेटिव दॅन कार्बन. आपल्याला माहिती आहे कार जो अल्किल हॅलाइड आहे त्यामध्ये CX बॉन्ड हा मेन असतो. फंक्शनल ग्रुप हा X आहे आणि तो कार्बनला अटॅच आहे, त्यामुळे CX बॉन्ड जो आहे दॅट इज द मेन. तर त्यामधले जे दोन ॲटम्स आहे, एक कार्बन आहे आणि दुसरा हॅलोजन आहे, तर कार्बनपेक्षा हॅलोजन दॅट आर दी मोर इलेक्ट्रोनेगेटिव्ह. इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी म्हणजे काय असतं? इट इज अ टेंडन्सी टू पुल अ शेअर पेअर ऑफ इलेक्ट्रॉन, म्हणजे त्यांच्यामध्ये जो बॉन्ड फॉर्म झालेला आहे ना, आपल्याला माहिती आहे प्रत्येक बॉन्ड हा दोन इलेक्ट्रॉनने फॉर्म झालेला असतो. जर कोवॅलेंट बॉन्ड जर असेल तर तो म्युच्युअल शेअरिंगने फॉर्म झालेला असतो. म्युच्युअल शेअरिंग म्हणजे प्रत्येक जो ॲटम आहे जो बॉन्डने एकमेकांना बाइंड केलेले आहे त्यांना, तर प्रत्येकाचा एक एक इलेक्ट्रॉन इन्वॉल्व झालेला आहे त्या बॉन्डमध्ये आणि त्यामुळे तो बॉन्ड फॉर्म झालेला आहे. बट इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी ही काय कन्सेप्ट आहे, की एखाद्या ॲटमची काय टेंडन्सी असते, का ते जे शेअर केलेले इलेक्ट्रॉन्स आहे त्याला स्वतःकडे ओढण्याची जी टेंडन्सी असते, ज्याची जास्त टेंडन्सी तो जास्त इलेक्ट्रोनेगेटिव्ह, ज्याची कमी टेंडन्सी तो कमी इलेक्ट्रोनेगेटिव्ह. आणि आपण ऑलरेडी इनिशियलीच बघितलं की इलेक्ट्रोनेगेटिव्ह विटीचा जर विचार केला पिरियॉडिक टेबलमध्ये, तर हॅलोजन्स आर मोर इलेक्ट्रोनेगेटिव्ह. का ते मोर इलेक्ट्रोनेगेटिव्ह आहे? कारण त्यांचा जो आउटर मोस्ट शेल आहे तो फक्त एका इलेक्ट्रॉनने इनकम्प्लीट आहे. त्यांना एक इलेक्ट्रॉनची गरज असते टू कम्प्लीट देअर आउटर मोस्ट शेल. आणि जर तो इलेक्ट्रॉन त्यांना मिळाला तर ते त्यांची जी आउटर मोस्ट किंवा व्हॅलेन्स इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन आहे ती सॅटिस्फाय होईल आणि ती स्टेबल होऊन जातील. म्हणून दे आर मोर इलेक्ट्रोनेगेटिव्ह. यामध्ये सुद्धा ते कार्बनबरोबर अटॅच आहे. तर कार्बन आणि हॅलोजन्सचं जर कंपॅरिझन केलं तर जे हॅलोजन्स आहे दे आर मोर इलेक्ट्रोनेगेटिव्ह दॅन दी कार्बन. तर अल्किल हॅलाइड कार्बन बॉन्डेड विथ हॅलोजन कॅरीज पार्शियल पॉझिटिव्ह चार्ज अँड व्हाईल जो हॅलोजन आहे दॅट कॅरीज पार्शियल नेगेटिव्ह चार्ज. बिकॉज ऑफ दिस इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी डिफरन्स, त्या दोन ॲटममध्ये इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी डिफरन्स असल्यामुळे जो कार्बन आहे तो पार्शियल पॉझिटिव्ह चार्ज अक्वायर करतो आणि जो हॅलोजन आहे तो पार्शियली नेगेटिव्ह चार्ज अक्वायर करतो. कारण ते जे इलेक्ट्रॉन आहे ते थोडे जे हॅलोजनच्या बाजूला आलेले असतात, इलेक्ट्रॉनवरचा चार्ज नेगेटिव्ह आहे, त्यामुळे जो हॅलोजन आहे त्याच्यावरती कोणता चार्ज येतो? नेगेटिव्ह चार्ज येतो. बिकॉज ऑफ दिस इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी डिफरन्स अँड बिकॉज ऑफ दिस टू क्रिएशन ऑफ दिस टू चार्जेस द बॉन्ड बिकम्स ए पोलर कोवॅलेंट बॉन्ड. तो बॉन्ड कोणत्या टाईपचा होऊन जातो? पोलर कोवॅलेंट बॉन्ड. देअरफॉर अल्किल हायलाइट्स आर मॉडरेटली पोलर कंपाऊंड्स. म्हणून जे अल्किल हायलाइट्स आहे ते मॉडरेटली पोलर कंपाऊंड्स असे कन्सिडर होतात. आता साईज ऑफ हॅलोजन ॲटम इन्क्रीजेस फ्रॉम फ्लोरिन टू आयोडीन. ॲज वी गो डाऊन द पिरियॉडिक टेबल आपल्याला माहिती आहे नंबर ऑफ शेल्स आहे और नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स इन्क्रीज होतात. न्यू इलेक्ट्रॉन न्यू शेलमध्ये एंटर होतो. म्हणून फ्लोरिन टू आयोडीन जर आपण विचार केला तर साईज ऑफ जी ॲटमची जी साईज आहे किंवा हॅलोजनची जी साईज आहे ती काय होत जाते? इन्क्रीज होत जाते. हेन्स CX बॉन्ड लेंथ इन्क्रीजेस. म्हणून जी CX बॉन्डची जी लेंथ आहे तीसुद्धा काय होत जाते? वाढत जाते. अँड ॲज लेंथ इन्क्रीजेस स्ट्रेंथ डिक्रीजेस. जशी लेंथ इन्क्रीज होत असते तशी स्ट्रेंथ काय होत असते? डिक्रीज होत असते. दिस इज बिकॉज ॲज अ साईज ऑफ p ऑर्बिटल ऑफ हॅलोजन इन्क्रीजेस. हे कशामुळे होतं? कारण जो हॅलोजनचा जो p ऑर्बिटल आहे त्याची साईज वाढत जाते अँड एक्सटेंट ऑफ ओवरलॅप विथ ऑर्बिटल ऑफ कार्बन इज डिक्रीजेस. अँड कार्बन तो एक असे बट हॅलोजन हे एक्सचेंज होतात. तर जशी जशी हॅलोजनची साईड वाढत जाते तर त्यांचा p ऑर्बिटल हा वाढत जातो. p ऑर्बिटल वाढला आहे तो क्लोरीन जे काही हॅलोजन्स आहे त्यांचं p ऑर्बिटल जे काय कार्बन आहे त्यांची ओवरलॅपिंग हे कमी कमी होत जाते. जे ती कमी होते म्हणून त्यांचा स्ट्रेंथसुद्धा काय होत जातो? डिक्रीज होत जातो. तर या हे जे पॉईंट्स आहे हे लक्षात ठेवायचे आपल्याला बॉइलिंग पॉईंटसाठी. तर बॉइलिंग पॉईंटचा जर विचार केला तर बॉइलिंग पॉईंट ऑफ अल्किल हायलाइट्स आर कन्सिडरेबली हायर दॅन दी दोज ऑफ करस्पॉन्डिंग अल्किन्स. अल्केनबरोबर जर कंपॅरिझन जर आपण केला बॉइलिंग पॉईंट ऑफ अल्किल हायलाइट्सचा, तर अल्केनपेक्षा अल्किल हायलाइट्सचा जो बॉइलिंग पॉईंट आहे दॅट इज दी हायर. वाय इट इज हायर? तर बिकॉज ऑफ दी हाय पोलॅरिटी. हे कशामुळे?
पोलॅरिटी हाय असल्यामुळे अँड हायर मॉलिक्युलर मास. अनदर थिंग, मॉलिक्युलर माससुद्धा काय असतो, हायर असतो. तर हे दोन गोष्टी आहे, एक आहे पोलॅरिटी, दुसरा आहे हायर मॉलिक्युलर मास. तर पोलॅरिटी जास्त आहे अल्केल हायलाइटमध्ये, त्यामुळे त्याचं बॉइलिंग पॉईंट हायर आहे. सेकंड थिंग, मॉलिक्युलर मास जास्त आहे त्यामुळेही बॉइलिंग पॉईंट ऑफ अल्केल हायलाइट इज ग्रेटर और हायर कन्सिडरेबली ॲज कम्पेअर टू दी अल्केल्स. द इंटर मॉलिक्युलर फोर्सेस इन्क्रीजेस विथ इन्क्रीज इन साईज अँड मास ऑफ हॅलोजन. इंटरमॉलिक्युलर जे फोर्सेस आहे, म्हणजे विदिन द मॉलिक्युल जे फोर्स ॲक्ट करत असतात त्यांना इंटरमॉलिक्युलर फोर्सेस बोलतात. तर जे अल्किल हायलाइटमधले जे इंटरमॉलिक्युलर फोर्सेस आहे, दॅट फोर्सेस इन्क्रीजेस विथ इन्क्रीज इन साईज. ॲज साईज ऑफ ॲटम ऑर मॉलिक्युल इज गोज टू इन्क्रीजेस, इंटरमॉलिक्युलर फोर्सेस इन्क्रीजेस. अगेन द मास ऑफ हॅलोजन अँड मास ऑफ हॅलोजन ते सुद्धा इन्क्रीज झालं तर इंटरमॉलिक्युलर फोर्सेस इन्क्रीज होतात. हेन्स द बॉइलिंग पॉईंट ऑफ अल्किल हायलाइट हॅविंग सेम अल्किल ग्रुप डिक्रीजेस इन ऑर्डर. म्हणजे ॲज फ्लोरिन टू आयोडीन साईज इन्क्रीज होत जाते, साईज इन्क्रीज होते तर मासही इन्क्रीज होतो. आणि साईज इन्क्रीज झाली, मास इन्क्रीज झालं तर बॉइलिंग पॉईंट ऑफ अल्किल हायलाइट हॅविंग सेम अल्किल ग्रुप, ज्यांचा आर ग्रुप सेम आहे बट हायलोजन हे वेगवेगळे, तर ते काय होत जातात, डिक्रीज होतात. त्याची ऑर्डर दिलेली आहे, तर ऑर्डर अशी दिलेली आहे की आर आय इज मोर ग्रेटर बॉइलिंग पॉईंट दॅन दी आर बी आर दॅन दी आर सी एल दॅन दी आर एफ. तर हॅलो अल्केन्सचं जर तुम्ही बॉइलिंग पॉईंट बघितले तर इथं मिथिल फ्लोराईड, मिथिल क्लोराईड, मिथिल ब्रोमाईड आणि मिथिल आयोडाईड हे एक्झाम्पल म्हणून दिले आणि त्यांचे बॉइलिंग पॉईंट दिलेले. तर यांचे जर नंबर्स बघितलं आपण तर मिथिल फ्लोराईड जो आहे त्याचा बॉइलिंग पॉईंट सगळ्यात कमी आहे आणि जे मिथिल आयोडाईड आहे त्याचा बॉइलिंग पॉईंट सर्वात जास्त आहे. इथं कोणते दोन फॅक्टर्स आहे, एक आहे मोलर मास, दुसरा आहे इन्क्रीज इन साईज, हे लक्षात ठेवायचं. फॉर द गिवन हॅलोजन बॉइलिंग पॉईंट राइजेस विथ इन्क्रीज कार्बन नंबर. सेकंड आहे फॉर द गिवन हॅलोजन, जर हॅलोजन सेम असेल तर बॉइलिंग पॉईंट कशामुळे इन्क्रीज होत जातो, इन्क्रीजिंग कार्बन नंबर. जर जे अल्किल पार्ट जो अटॅच आहे त्यामध्ये असणारे जे कार्बनचा नंबर जर वाढत गेला तर बॉइलिंग पॉईंट काय होत जातो, इन्क्रीज होत जातो. आता फर्स्ट वन जो आहे तो आहे मिथिल क्लोराईड, त्यामध्ये फक्त एक कार्बन आहे, त्याचं बॉइलिंग पॉईंट आहे 248.8. आणि जर तुम्ही लास्ट वन जर बघितलं तर तिथं आहे ब्युटिल क्लोराईड किंवा क्लोरो ब्युटेन, तर त्यामध्ये फोर कार्बन आहे. फोर कार्बन म्हणजे पहिल्याशी जर त्याचं कम्पॅरिझन केलं तर नंबर ऑफ कार्बन 1-1 इन्क्रीज होत चालले. तर जर लास्ट वन आहे त्याचा बॉइलिंग पॉईंटसुद्धा काय झालेला आहे, इन्क्रीज झालेला आहे. त्याच नंबर ऑफ कार्बन इन्क्रीजेस, बॉइलिंग पॉईंट इन्क्रीजेड. बट हॅलोजन जर तुम्ही बघितलं तर हॅलोजन इज ए सेम हॅलोजन्स आहे. फॉर आयसोमेरिक अल्किल हायलाइट, आयसोमेरिक अल्किल हायलाइट म्हणजे काय, वॉट इज आयसोमर्स, तर आयसोमर्स आर द मॉलिक्युल विच हॅविंग ए सेम मॉलिक्युलर फॉर्म्युला बट डिफरंट मॉलिक्युलर अरेंजमेंट. त्यांचा मॉलिक्युलर फॉर्म्युला सेम असतो, म्हणजे त्यामध्ये असणारे नंबर ऑफ ॲटम्स हे सेम असतात आणि त्यांचे नंबर सेम असतात, फक्त त्यांची जी अरेंजमेंट आहे ती डिफरंट असते. तर असे जर आयसोमेरिक अल्किल हायलाइट जर असेल तर बॉइलिंग पॉईंट डिक्रीजेस विथ इन्क्रीजिंग ब्रांचेस. ब्रांचिंग जर इन्क्रीज होत असेल, म्हणजे त्यांचे जे अरेंजमेंट आहे त्यामध्ये जर ब्रांच जर वाढत असतील तर बॉइलिंग पॉईंट हा काय होत जातो, डिक्रीज होत जातो. ॲज सरफेस एरिया डिक्रीज, कारण सरफेस एरिया काय होतो त्याचा, कमी होऊन जातो. अँड वॉन्डर वॉल फोर्सेस डिक्रीज होतात. फॉर एक्झाम्पल दिस वन, इथं ब्युटिल ब्रोमाइड दिलेलं आहे. चारही जर तुम्ही मॉलिक्युलर फॉर्म्युले जर बघितले यांचे तर कार्बन 4 आहे आणि प्रत्येकामध्ये ब्रोमिन आहे, फक्त त्यांची अरेंजमेंट आहे. फर्स्ट वन जो आहे तो स्ट्रेट चेन आहे, सेकंड वन जो आहे त्यामध्ये ब्रोमिन हा सेकंड कार्बनला अटॅच आहे, आणि थर्ड जर बघितलं तर तिथं साईड एक ब्रांचिंग आहे आणि त्या सेकंड कार्बनला मिथिनी आहे आणि ब्रोमिन आहे, ते ब्रांचिंग जास्त झालेले आहे. तर त्यांचं जर बघितलं तर इट हॅविंग दी जर नंबर्स तुम्ही जर बघितले, बॉइलिंग पॉईंट्स इन केल्विन दिलेला आहे, तर ते जर बघितलं तर लास्ट वन जो आहे त्याचा ब्रांचिंग जास्त आहे, ऑटोमॅटिकली सरफेस एरिया कमी झाला आहे, वॉन्डर वॉल फोर्सेस डिक्रीज होतात, तर त्यामुळे त्याचा बॉइलिंग पॉईंटसुद्धा काय कमी आहे. सोल्युबिलिटी ऑफ अल्किल हायलाइट, अल्किल हायलाइट्सची जी सोल्युबिलिटी आहे त्याचा, तिथं क्वेश्चन दिलेला आहे. अल्किल हायलाइट्स दो पोलर आर मिसिबल इमिसिबल विथ वॉटर. अल्किल हायलाइट हा पोलर आहे तरी तो वॉटरमध्ये काय इमिसिबल आहे. तर अल्किल हायलाइट्स आर मॉडरेटली पोलर बट दे आर इनसोल्युबल इन वॉटर. वाय? ड्यू टू द इनॅबिलिटी ऑफ अल्किल हायलाइट टू फॉर्म ए हायड्रोजन बॉन्ड. मेनली जी सोल्युबिलिटी इन वॉटर आहे, तर वॉटरची सॉल्वेशनची जर प्रोसेस जर बघितली तुम्ही तर वॉटरमध्ये जे हायड्रोजन आहे तो इलेक्ट्रॉन नेगेटिव्ह ॲटमला अटॅच आहे, म्हणजे ऑक्सिजनला अटॅच आहे. आणि जे इलेक्ट्रॉन नेगेटिव्ह ॲटमला अटॅच असलेले जे हायड्रोजन आहे ते हायड्रोजन बॉन्डिंग फॉर्म करत असतात. तिथं जर अल्किल हायलाइटमध्ये जर तुम्ही बघितलं तर तसं तुम्हाला हा
हायड्रोजन मिळणार नाही का जो इलेक्ट्रॉन नेगेटिव्ह ॲटमला अटॅच आहे. त्यामुळे अल्किल हॅलाइड हे वॉटर बरोबर हायड्रोजन बॉन्ड फॉर्म करत नाही. बिकॉज ऑफ दॅट ऑल्सो इट इज इमिसिबल विथ वॉटर. अँड अट्रॅक्शन बिटवीन अल्किल हॅलाइड मॉलिक्युल इज स्ट्रॉंगर दॅन अट्रॅक्शन बिटवीन अल्किल हॅलाइड अँड वॉटर. जर विदिन मॉलिक्युल्सचा अट्रॅक्शनचा जर विचार केला तर अल्किल हायलाइड अँड अल्किल हायलाइडचे जे मॉलिक्युल्स आहे त्यांच्यामधला जो अट्रॅक्शन आहे दॅट इज द स्ट्रॉंगर, तो स्ट्रॉंगर आहे. त्यामुळे आणि अल्किल हायलाइड अँड वॉटरच्यामध्ये जर अट्रॅक्शन जर बघितलं तर इट इज दी लेस, तो स्ट्रॉंगर नाही आहे, दॅट इज वीक. हेन्स अल्किल हायलाइड्स आर सोल्युबल इन नॉन पोलर ऑर्गॅनिक सॉल्वंट अँड इन इमिसिबल विथ वॉटर. सोल्युबिलिटी ऑफ अरिल हायलाइड्स. अरिल हायलाइड्सचे जर सोल्युबिलिटी जर विचार केला तर अरिल हायलाइड्स आर ऑल्सो इन सोल्युबल इन वॉटर बट सोल्युबल इन ऑर्गॅनिक सॉल्वंट. अरिल हायलाइड्स हे वॉटरमध्ये इनसोल्युबल असतात बट ऑर्गॅनिक सॉल्वंट जे आहे तर त्यामध्ये काय होतात ते सोल्युबल असतात. इफ अरिल हायलाइड्स आर नॉट मॉडिफाईड बाय प्रेझेन्स ऑफ एनी अदर फंक्शनल ग्रुप. जर अरिल हायलाइटवरती एखादा वेगळा फंक्शनल ग्रुप जर नसेल तर दे शो प्रॉपर्टी सिमिलर टू करस्पॉन्डिंग अल्किल हायलाइट. तर ते कोणासारखी प्रॉपर्टी दाखवतात? सेम लाईक अल्किल हायलाइटसारखी प्रॉपर्टी दाखवतात. द आयसोमेरिक डायहॅलो बेन्झिन्स हॅव नियरली द सेम बॉइलिंग पॉईंट. आयसोमेरिक डायहॅलो बेन्झिन्स जर बघितले म्हणजे 1, 2, 1, 3, 1, 4 हे आयसोमेरिक आहे. दो एक 1, 2 पोझिशनवरती, 1, 3 पोझिशनवरती, 1, 4 पोझिशन, तर त्यांचा बॉइलिंग पॉईंट हा सेम असतो. बट मेल्टिंग पॉईंट्स ऑफ दिस आयसोमर्स आर डिफरंट. त्यांचे जे मेल्टिंग पॉईंट आहे ते वेगळे असतात. मेल्टिंग पॉईंट ऑफ पॅरा आयसोमर्स आर क्वाईट हायर ॲज कम्पेअर टू दॅट ऑफ दी ऑर्थो आयसोमर्स. ऑर्थो आयसोमरपेक्षा पॅरा आयसोमर्स जे आहे त्यांचे जे मेल्टिंग पॉईंट आहे ते हायर असतात. दिस इज बिकॉज ऑफ दी सिमेट्रिक स्ट्रक्चर. हे कशामुळे? तर त्या सिमेट्रिक स्ट्रक्चरमध्ये म्हणजे मधून जर आपण कट केलं तर दोन इक्वल पार्ट आपल्याला मिळतील. तर त्यामुळे विच कॅन जर त्यांचा क्रिस्टल स्ट्रक्चर जर बघितला तर ते एकमेकांमध्ये क्लोजली पॅक होऊन जातात, इजिली पॅक होतात. आणि जर क्रिस्टल लॅटाइसचा जर विचार केला त्यांचा तर दॅट इज स्ट्रॉंग असतात ते. तर त्यामुळे त्यांना ब्रेक करण्यासाठी जास्त एनर्जी रिक्वायर्ड असते. म्हणून पॅरा जे कंपाऊंड्स आहे त्यांचा जो मेल्टिंग पॉईंट आहे तो हायर असतो. ॲज अ रिझल्ट इंटरमॉलिक्युलर फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन आर स्ट्रॉंगर अँड बिकॉज ऑफ दॅट दे नीड अ लॉट्स एनर्जी टू ब्रेक. नेक्स्ट जो आहे एक प्रॉब्लेम दिलेला आहे. अरेंज द फॉलोइंग कंपाऊंड इन ऑर्डर ऑफ इन्क्रीजिंग बॉइलिंग पॉईंट. बॉइलिंग पॉईंटची इन्क्रीजिंग ऑर्डरमध्ये लिहायचं आपल्याला. कोणकोणते कंपाऊंड दिलेलं आहे? तर ब्रोमो फॉर्म दिलेलं आहे, क्लोरोमिथेन दिलेलं आहे, डायब्रोमोमिथेन आणि ब्रोमोमिथेन दिलेलं आहे. द कम्पेरेटिव बॉइलिंग पॉईंट ऑफ हॅलोजन डेरिवेटिव्ज आर मेनली रिलेटेड विथ वॉन्डरवॉल्स फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन विच डिपेंड अपॉन द मॉलिक्युलर साईज. म्हणजे कम्पेरिजन जर करायचं असेल बॉइलिंग पॉईंट्स ऑफ हायलोजन डेरिवेटिव्हचा तर वॉन्डरवॉल फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन बघायचं जे मॉलिक्युलर साईजवरती डिपेंड आहे. आणि इन प्रेझेंट केस ऑल द कंपाऊंड्स कंटेन ऑनली वन कार्बन. म्हणजे जेवढे आपण हे जे मॉलिक्युल्स बघितले, ब्रोमो बघितलं आहे किंवा क्लोरोमिथेन बघितलं आहे, डायब्रोमोमिथेन बघितलं आहे, ब्रोमोमिथेन बघितलं आहे, तर या सर्वांमध्ये आपल्याला फक्त एकच कार्बन दिसतं आहे. दस द मॉलिक्युलर साईज डिपेंड ऑन द साईज ऑफ हॅलोजन अँड नंबर ऑफ हॅलोजन ॲटम. म्हणून असे जे आहे ते साईज ऑफ हॅलोजन, त्यांना कोणते हॅलोजन ॲटम अटॅच आहे आणि ते किती ॲटम अटॅच आहे यावरती डिपेंड आहे. तर याचं जर इन्क्रीजिंग ऑर्डर जर बघितली तर फर्स्ट वन आहे मिथिल क्लोराईड, जसं बॉइलिंग पॉईंट सर्वात कमी आहे, देन मिथिल ब्रोमाइड, देन डायब्रोमोमिथेन अँड ट्रायब्रोमो मिथेन. तर क्लोरोमिथेन, ब्रोमोमिथेन, डायब्रोमोमिथेन अँड ब्रोमोफॉर्म. क्लोरोफॉर्मसारखा याचा नेम दिलेला आहे, ब्रोमोफॉर्म. क्लोरोफॉर्म जो असतो CH Cl3, तर सेम वेमध्ये ब्रोमोफॉर्म असतो. म्हणून कन्फ्यूज नाही व्हायचं, ब्रोमोफॉर्म इज नथिंग बट दी CHBr3. ही त्याची ऑर्डर दिलेली आहे. हे ऑर्डर कशावरून ठरवली आपण? तिथं नंबर ऑफ कार्बन्स तर सर्वांमध्ये सेम आहे बट त्यामध्ये असणारे जे हॅलोजन्सचे टाईप्स आणि त्यांचे जे नंबर्स जे आहे त्यावरून ही ऑर्डर दिली गेलेली आहे. हे तुम्हाला प्रॅक्टिससाठी एक क्वेश्चन दिलेला आहे. अरेंज द फॉलोइंग इन द इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ बॉइलिंग पॉईंट. बॉइलिंग पॉईंटचं इन्क्रीजिंग ऑर्डर लिहायची तुम्हाला. 1 ब्रोमो प्रोपेन 2 ब्रोमो प्रोपेन, ब्रोमो ब्युटेन, 1 ब्रोमो 2 मिथिल प्रोपेन. तर यामध्ये सुद्धा तुम्ही फर्स्ट काय बघायचं, हायड्रोकार्बनची चेन कितीशी आहे, आयसोमर आहे का ते एकमेकांचे, त्यामध्ये ब्रांचिंग आहे का, टाईप्स ऑफ हॅलोजन कोणकोणते आणि मॉलिक्युलर साईज काय आहे, मॉलिक्युलर मास काय, वॅन्डरवॉल फोर्सेस कशी असणार आहे, या हे जर पॉईंट तुम्ही लक्षात ठेवले तर तुम्हाला या क्वेश्चनचा आन्सर देता येईल. सो जर तुम्हाला हा पॉईंट समजला असेल तर या चॅनलला किंवा हे जे व्हिडिओ आहे याला लाईक करा आणि शेअर करा. तसेच या चॅनलला सबस्क्राईब करा.